आंदोलन आलेलं आहे. आत्ता मी मंत्री महोदयांचं नाव घेऊन आंदोलन आणि राजकारण करू शकतो याच्यावरनं. जे मुख्यमंत्री इथे आले नाहीत फिरत नाहीत पुरानंतर पण आणि ह्या सगळ्या घटनेनंतर त्यांच्यावर नाव पण घेऊन राजकारण करू शकतो मी. पण राजकारण करायला आलेलंच नाही, कारण मी परत सांगतो की हीच यंत्रणा आहे ज्यांनी कोविडच्या काळात 24 तास काम करून जगाचं कौतुक मिळवलेलं आहे. पण जर ह्यांना सरकारकडून आणि हॅफकिनकडून पुरेसं पाठबळ औषधांमध्ये आणि स्टाफिंगमध्ये मिळालं नाही तर ही परिस्थिती अशीच बिघडत जाणार. आणि हे मी जुलैपासून बोलतोय. आता परत मी तुम्हाला सांगतो की मी कोणाचं नाव न घेता बोलतोय आणि राजकारण न करता बोलतोय. मला वाटतं दुसरी गोष्ट याच्यात पाहण्यासारखी की ज्या सुट्ट्या आलेल्या मग 3-4 दिवस सुट्ट्या होत्या त्याच्यात काही काही ठिकाणी सुट्टीची यादी जी काही शेड्युलिंग असतं ड्युटीचं ते झालंय की नाही हे एक वेगळ्या चौकशीची गोष्ट असेल. पण चौकशी करून मी पुन्हा एकदा सांगतो दोन गोष्टी होतील. डीन्सवर काहीतरी कारवाई होईल किंवा प्रायव्हेट हॉस्पिटलच्या कुठच्या डॉक्टरवर कारवाई होईल. पण हे लोक आहेत जे 24 तास तुम्ही कधी फोन केलं तरी इमर्जन्सीमध्ये जातात. जे औषधं कमीशी पडतात तर ही घटना घडायच्या आधी मी जुलै 29 ट्वीट केलेलं ते बघा. औषधाचा पुरवठा हॅफकिनकडून असेल किंवा सरकारकडून असेल झालं नाही त्या त्या महापालिकेत. मी मुंबई महानगरपालिकेचे आत्ता जे प्रशासक आहेत त्यांना पण विचारलेला प्रश्न की मूळ मुद्दा आहे की जे काही औषधं लागतात ती आहेत का एक मोठा प्रश्न पडतो. दुसरी गोष्ट म्हणजे जर पाहिलं आपण तर नांदेड असेल इथे असेल छत्रपती संभाजीनगर असेल आणि इतर कुठच्याही शहरात गेलं तर अजूनही पदं खूप पदही रिक्त आहेत. मुंबईत पण परवा मी घटना झालेली म्हणजे गोरेगावमध्ये आग लागली तर तिथे प्रमुख हेल्थ सेंटरला गेलो पीएनसी चालवतो तिथे देखील पदं रिक्त आहेत. 29 जुलैला खरं हा मी विषय घेतलेला कारण मला मुंबईच्याच काही हॉस्पिटल्सच्या डॉक्टर्सनी हा विषय माझ्यासमोर आणलेला. नाव ते त्यांनी सांगितलं घेऊ नका म्हणून मी घेत नाही कारण त्यांना अडचण होईल. पण मुंबईमध्ये देखील बीएनसीचे हॉस्पिटल असतील आता ते आता नाकारतील मी बोलल्यानंतर. पण त्यावेळी जुलै आणि ऑगस्टमध्ये एक्स रे फिल्मचा स्टॉक असेल तो कमी पडत होता, औषधं कमी पडत होती, आय व्ही फ्लुइड्स असतील हे कमी पडत होते,